डिअर स्टुडंट्स, या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण इयत्ता 10वी इंग्रजीमधील हिज फर्स्ट फ्लाईट हा पाठ अभ्यासणार आहोत. एका लहान सीगल म्हणजेच समुद्री पक्ष्याची ही एक प्रेरणादायी कथा आहे. कथेमधील समुद्री पक्षाला आकाशात उडण्याची खूप भीती वाटते, मात्र शेवटी तो भीतीवर मात करून आकाशामध्ये विहार करण्यास शिकतो. डर के आगे जीत है या आशयाची ही एक कथा आहे. चला तर मग या पाठाला सुरुवात करूया. तुमच्या टेक्स्टबुकमधील पेज नंबर 31 पहा. हिज फर्स्ट फ्लाईट या ठिकाणी हिज म्हणजेच सीगल एक समुद्री पक्षी. द यंग सीगल वॉज अलोन ऑन हिज लेज. हिज टू ब्रदर्स अँड हिज सिस्टर हॅड ऑलरेडी फ्लोन अवे द डे बिफोर. एक लहान असा सीगल म्हणजे समुद्री पक्षी त्या लीजवरती एकटाच राहिला. LEDGE लेज म्हणजे अ नॅरो हॉरिझॉन्टल सेल्फ प्रोजेक्टिंग फ्रॉम अ वॉल ऑर हिअर अ क्लिफ. लेज म्हणजे खडकाचे टोक. खडकाच्या टोकावरती एकटाच हा लहान सीगल पक्षी आहे आणि याचे 2 भाऊ व बहीण यांनी याच्या पूर्वीच एक दिवस आधीच या ठिकाणावरून उड्डाण केलेले आहे किंवा ते उडून गेलेले आहेत. ही हॅड बीन अफ्रेड टू फ्लाय विथ देम. Somehow, when he had taken a little run forward to the brink of the ledge and attempted to flap his wings, he became afraid. आणि या सीगल पक्षाला उडण्याची खूपच भीती वाटत होती. एक वेळ त्याने उडण्याचा प्रयत्न पण केला होता, परंतु त्याला असं वाटलं की आपण या पंखाच्या साह्याने उडू शकणार नाहीत. या ठिकाणी एक नवीन शब्द आहे पहा, ब्रिंक. BRINK. ब्रिंक म्हणजे द एज ऑफ अ स्टिप प्लेस म्हणजेच उभ्या कड्याचा काठ. आणि या कड्याच्या काठावरून उडण्याचा त्याने एक वेळ प्रयत्न केला होता, परंतु त्याला खूपच भीती वाटत होती. द ग्रेट एक्सपेन्स ऑफ सी स्ट्रेच्ड डाऊन बिनीथ अँड इट वॉज सच अ लॉंग वे डाऊन, माइल्स डाऊन. आणि लेखक पुढं सांगतो की या उभ्या कड्याच्या बाजूला म्हणजेच खडकाच्या बाजूला जो विशाल असा समुद्र पसरलेला आहे तो खूपच दूर आहे असं त्याला वाटत होतं. ही फेल्ट सर्टन दॅट हिज विंग्स वुड नेव्हर सपोर्ट हिम, सो ही बेंट हिज हेड अँड रॅन अवे बॅक टू द लिटल होल अंडर द लेज वेअर ही स्लेप्ट ॲट नाईट. आणि त्याला खात्री वाटत होती की जर आकाशामध्ये मी भरारी घेतली तर माझे पंख मला सपोर्ट देणार नाहीत, मला आधार देणार नाहीत. म्हणून तो या भीतीमुळेच आपल्या मूळ ठिकाणी म्हणजेच एका बिळामध्ये जाऊन बसला की ज्या ठिकाणी तो झोपत असतो. इवन व्हेन ईच ऑफ हिज ब्रदर्स अँड हिज लिटल सिस्टर हुज विंग्स वेअर फार शॉर्टर दॅन हिज ओन रॅन टू द ब्रिंक, फ्लॅप्ड देअर विंग्स अँड फ्ल्यू अवे, ही फेल्ड टू मस्टर ऑफ करेज टू टेक that plunge which appeared to him so desperate. या ठिकाणी लेखक पुन्हा सांगतो की हा जो सीगल आहे त्याचे 2 भाऊ आणि त्याची एक बहीण या तिघांचेही पंख या सीगलपेक्षा छोटे असूनसुद्धा त्यांनी आकाशामध्ये भरारी घेतली. परंतु हा सीगल पक्षी कसा होता म्हटलं तर पहा, ही फेल्ड टू मस्टर अप करेज. टू मस्टर अप करेज म्हणजे टू गॅदर करेज, परंतु हा अशा प्रकारचा धाडस करू शकला नाही. हिज फादर अँड मदर हॅड कम अराउंड कॉलिंग टू हिम श्रीली, अनब्राइडिंग हिम, थ्रेटनिंग टू लेट हिम स्टार्व ऑन हिज लेज अनलेस ही फ्ल्यू अवे, बट फॉर द लाईफ ऑफ हिम ही कुड नॉट मूव. या सीगल पक्षाचे वडील व त्याची आई यांनी त्याला मोठ्या आवाजामध्ये किंवा रागावून सांगितलं की तू इथून उड किंवा इथून भरारी घे, अन्यथा तुला या ठिकाणी उपाशी मारावे लागेल. परंतु जीवाच्या भीतीमुळे हा सीगल पक्षी काही तेथून हलत नाही, त्याच ठिकाणी तो थांबून राहतो. दॅट वॉज 24 hours अगो. सिन्स देन नोबडी हॅड कम नियर हिम. आणि जवळपास 24 घंटे झाले याच्याजवळ कुणीही आलं नव्हतं. याचे 2 भाऊ, एक बहीण आणि आईवडील हे सर्व पक्षी आकाशामध्ये किंवा समुद्रामध्ये
दूरवर कुठेतरी उडून गेले होते. The day before, all day long, he had watched his parents flying about with his brothers and sister, perfecting them in the art of flight, teaching them how to skim the waves and how to dive for fish. आणि एक दिवसापूर्वीच ही हॅड वॉच्ड म्हणजेच या सीगल पक्षानं पाहिलं होतं की त्याचे पॅरेंट्स, त्याचे आईवडील, त्याचे 2 भाऊ आणि बहीण यांना कशा प्रकारे शिकवत होते की आकाशामध्ये भरारी कशी घ्यायची किंवा समुद्रामध्ये मासे कसे पकडायचे असतात. ही हॅड इन फॅक्ट सीन हिज ओल्डर ब्रदर कॅच हिज फर्स्ट हिअरिंग अँड डिव्हॉर इट स्टँडिंग ऑन अ रॉक while his parents circled around raising a proud crackle. आणि या सीगल पक्षानं हे सुद्धा पाहिलं होतं की त्याचे इथं म्हटलं ओल्डर ब्रदर म्हणजेच या पक्षाचे मोठे भाऊ की ज्यांनी हिअरिंग म्हणजे एक प्रकारचा मासा, हा मासा कशा प्रकारे पकडला होता आणि तो मासा कशा प्रकारे गिळंकृत केला होता, खाल्ला होता. आणि त्यानंतर त्याच्या आईवडिलांना आनंद झाला आणि त्यांनी आनंद व्यक्तसुद्धा केला होता. अँड ऑल द मॉर्निंग द होल फॅमिली हॅड वॉक्ड अबाउट ऑन द बिग प्लॅटो मिडवे डाऊन द अपोजिट क्लिफ टॉन्टिंग हिम फॉर हिज कावर्डियस. आणि ऑल द मॉर्निंग म्हणजेच सकाळपासूनच संपूर्ण कुटुंब म्हणजेच इतर पक्षांनी या सीगल पक्षाला अगदी भित्रा किंवा कावर्डियस अशा प्रकारे त्याला टॉर्चर केलं होतं किंवा टॉन्टिंग केली होती किंवा त्याला अशी नावं ठेवली होती, त्याच्यावरती टीका केली होती. द सन वॉज नाव असेंडिंग द स्काय ब्लेझिंग ऑन हिज लेज दॅट फेस्ड द साऊथ. ही फेल्ट दॅट हीट बिकॉज ही हॅड नॉट इटन सिन्स द प्रिवियस नाईटफॉल. आणि आता 24 घंटे झाल्याच्या नंतर द सन वॉज नाव असेंडिंग द स्काय म्हणजेच आकाशामध्ये सूर्य वर येत होता किंवा सूर्य बघून आकाशामध्ये येत होता, चमकत होता. आणि या पक्षाला उष्णता खूपच जाणवत होती कारण त्यानं काल रात्रीपासून काहीही खाल्लेलं नव्हतं, तो उपाशी होता. ही स्टेप्ड स्लोली आउट टू द ब्रिंक ऑफ द लेज अँड स्टँडिंग ऑन वन लेग विथ द अदर लेग हिडन अंडर हिज विंग. He closed one eye, then the other, and pretended to be falling asleep. आणि हळुवारपणे ते लीज म्हणजेच खडकाचे टोक याच्या बाजूला येऊन एका ठिकाणी तो उभा राहतो आणि उभा राहून आपण झोपणार आहोत अशा प्रकारे तो नाटक करतो. स्टील दे टूक नो नोटीस ऑफ हिम. ही सॉ हिज 2 brothers and his sister lying on the plateau, dozing with their heads sunk into their neck. परंतु त्याच्याकडं कुणीही लक्ष देत नाही. कुणीही म्हणजे त्याचे 2 भाऊ व बहीण तसेच आईवडील हे सर्वजण या पक्षाकडं दुर्लक्ष करतात आणि ते आरामपणे, इथे शब्द पहा डोझिंग मीन्स टू स्लीप फॉर अ शॉर्ट टाईम, थोडीशी डुलकी घेत सगळे इतर पक्षी आराम करत असतात. हिज फादर was preening the feathers on his white back. Only his mother was looking at him. She was standing on a little high hump on the plateau, her white breast thrust forward. आणि या ठिकाणी लेखक सांगतो his father was preening, preening. प्रेनिंग म्हणजे साफसूफ करणे. आणि त्याचे वडील आपले पंख साफ करत होते तर फक्त त्याची आईच या पक्षाकडे पाहत होती, जी एका ठिकाणी लिटल हाय हम्प म्हणजे उंचवटा, एका उंचवट्यावरती उभी होती. नाऊ अँड अगेन शी टोअर ॲट अ पीस ऑफ फिश दॅट ले ॲट हर फीट अँड देन स्क्रॅप्ड each side of her beak on the rock. The sight of the food maddened him. How he loved to tear food that way, scraping his beak now and again to wet it. आणि हा पक्षी सीगल पाहतो की त्याची आई तिच्या दोन पायामध्ये एक फिश म्हणजेच मासा घेऊन ती मासा खात होती. इथे शब्द पहा स्क्रॅप्ड,
SCRAPPED. स्क्रॅप्ड मीन्स रब्ड. आणि त्याच्या आईकडं पाहून किंवा हा जो सीगल आहे तो भुकेलेला होता, त्याला हे अन्न पाहून किंवा तो मासा पाहून त्याला खूपच ते मासा खावं अशा प्रकारची भावना झाली. गा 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 ही क्राईड बेगिंग हर टू ब्रिंग हिम सम फूड. गॉव गॉव शी स्क्रीम्ड बॅक डिरायसिव्हली. या ठिकाणी हा सीगल पक्षी गा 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 असा आवाज काढून ओरडतो आणि या आवाजाच्या माध्यमातून तो त्याच्या आईला सांगतो की मला काहीतरी हे खाण्यासाठी दे. परंतु गॉल अशा प्रकारे ती आवाज करून या ठिकाणी इथं म्हटलं पा डिरायसिव्हली. डिरायसिव्हली म्हणजे थट्टेने किंवा उपवासाने ती त्याला ते अन्न किंवा मासा देत नाही. बट ही केप्ट कॉलिंग plaintively and after a minute or so he uttered a joyful scream. His mother had picked up a piece of the fish and was flying across to him with it. आणि but he kept calling plaintively. Plaintively means expressing sorrow. आणि अगदी दुःखाने हा सीगल त्याच्या आईकडं मासा खाण्याची विनंती करतो किंवा रिक्वेस्ट करतो. ती त्याच्या जवळ येते. He leaned out eagerly, tapping the rock with his feet, trying to get nearer to her as she flew across. But when she was just opposite to him, she halted, her wings motionless, the piece of fish in her beak almost within reach of his beak. आणि हा सीगल पक्षी इगरली म्हणजे उत्सुकतेने त्या खडकावरून त्याच्या आईकडं किंवा तो मासा पकडण्यासाठी पुढं जातो. परंतु त्याची आई जवळ येऊन काही अंतरावरती अगदी स्थिर मोशनलेस अशा प्रकारे थांबते. त्याच्या पायामध्ये पकडलेला तो मासा आहे आणि हा पक्षी किंवा सीगल तो मासा खाण्यासाठी प्रचंड उत्सुकता आहे किंवा तो प्रचंड भुकेला आहे. ही वेटेड अ मोमेंट इन सरप्राईज वंडरिंग व्हाय शी डिड नॉट come nearer, and then maddened by the hunger she dived at the fish. तो काही क्षणभर अगदी आश्चर्याने पाहतो की आपली आई आपल्या जवळ येऊनसुद्धा आपणाला हे खाद्य का देत नाही. आणि त्याला प्रचंड भूक लागल्यामुळे तो या माशाकडे झेप घेतो. विथ अ लाऊड स्क्रीम ही फेल आउटवर्ड्स अँड डाऊनवर्ड्स इन टू स्पेस. देन अ मॉन्स्ट्रस टेरर seized him and his heart stood still. He could hear nothing, but it only lasted a minute. आणि जेव्हा या सीगल पक्षाने माशाकडे झेप घेतली तेव्हा तो या उंच ठिकाणावरून खाली कोसळला. परंतु त्याला खाली कोसळत असताना त्याला प्रचंड भीती वाटली. इथे शब्द पहा MONSTROUS मॉन्स्ट्रस म्हणजे शॉकिंग टेरर. त्याला प्रचंड अशी भीती वाटली. परंतु फक्त ही भीती साधारणतः 1 मिनिटापर्यंत त्याला वाटली. नंतर त्याची भीती थोडीशी कमी झाली. द नेक्स्ट मोमेंट ही फेल्ट हिज विंग्स स्प्रेड आउटवर्ड्स. द विंड रस्ड अगेन्स्ट हिज ब्रेस्ट फिदर्स, देन अंडर हिज स्टमक अँड अगेन्स्ट हिज विंग्स. परंतु पुढच्या क्षणाला त्याला असं वाटलं की आपले पंख पसरलेले आहेत आणि आपल्या पंखाखाली हवा आलेली आहे. अशा प्रकारे पंख आणि पोट यांच्या खाली हवा आहे असा त्याला भास झाला. ही कुड फील द टिप्स ऑफ हिज विंग्स कटिंग थ्रू द एअर. ही वॉज नॉट फॉलिंग हेडलॉंग नाऊ. ही वॉज सोअरिंग ग्रॅज्युअली डाऊनवर्ड्स अँड आउटवर्ड्स. आणि नंतर त्याला असं वाटतं की या हवेमुळं आपले पंख वर तरंगत आहेत. ही वॉज नॉट फॉलिंग हेडलॉंग नाऊ. आणि आता आपण खाली कोसळणार नाहीत असं त्याला वाटतं. अँड ही वॉज सोअरिंग. सोअरिंग म्हणजे भरारी घेणे किंवा आकाशामध्ये उडणे. आणि तो आकाशामध्ये हळूहळू उडत राहतो किंवा उडण्यास सुरुवात करतो. ही वॉज नो लॉंगर अफ्रेड. ही फेल्ट अ बिट डिझी. देन he flapped his wings once and soared upwards. Gaw, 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 gowl. His mother swooped past him, her wings making a loud noise. आणि काही क्षणातच त्याची भीती पळून गेली.
परंतु ही फेल्ट अ बिट डिझी. इथे शब्द पहा, डिझी म्हणजे किंचित चक्कर येणे, आणि त्याला थोडीशी चक्कर आल्यासारखं वाटलं, परंतु भीती आता पळून गेली होती. आणि हा पक्षी पुन्हा गा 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 असा आवाज करून तो आईला सांगतो. पुढं म्हटलं पहा, हर विंग्स मेकिंग अ लाऊड नॉईज. आणि त्याची आईसुद्धा आकाशामध्ये उडत या पक्षाजवळ येते. ही आन्सर्ड हर with another scream. Then his father flew over him screaming. He saw his two brothers and his sister flying around him, curveting and banking and soaring and diving. आणि काही क्षणातच हा पक्षी पाहतो की त्या संपूर्ण कुटुंबीय, की त्याचे वडील, 2 भाऊ आणि बहीण सर्वजणच या सीगलसोबत आता आकाशामध्ये भरारी घेत आहेत, उड्या मारत आहेत, आणि अशा प्रकारे ते आकाशामध्ये विहार करत आहेत. Then he completely forgot that he had not always been able to fly, and commended himself to dive and soar and curve, shrieking shrilly. आणि काही क्षणामध्येच हा सीगल पक्षी याला खूप आत्मविश्वास येतो, आणि तो पूर्णतः विसरून गेला की त्याला अशा प्रकारे आकाशात उडण्याची भीती वाटत होती. He was near the sea now, flying straight over it, facing straight out over the ocean. He saw a vast green sea beneath him with little ridges moving over it, and he turned his beak sideways and cawed amusedly. पुढं म्हटलं पहा, he was near the sea now. आता तो समुद्राच्या जवळ होता. फ्लाइंग स्ट्रेट ओव्हर इट, आणि समुद्रावरून तो सरळ उड्डाण करत होता. ही सॉ वास्ट ग्रीन सी. आणि त्यानं पाहिलं की खाली असा पसरला विशाल समुद्र आहे. विथ लिटल रिजस, RIDGES. रिजस मीन्स अ चेन ऑफ हिल्स, ज्या ठिकाणी काही टेकड्या पण आहेत ज्या समुद्रामध्ये आहेत. अँड शी कॉड, CAWED. कॉड मीन्स क्राय लाऊडली विथ अम्युजमेंट. अगदी योग्य पद्धतीनं त्यानं आता उड्डाण घेतलेलं होतं. हिज पॅरेंट्स अँड हिज ब्रदर्स अँड सिस्टर हॅड लँडेड ऑन दिस ग्रीन फ्लोरिंग अहेड ऑफ हिम. दे वेअर बेकनिंग टू हिम कॉलिंग स्त्रीली. आणि काही वेळानंतर त्याचे पॅरेंट्स म्हणजेच मदर सीगल अँड फादर सीगल आणि ब्रदर्स अँड सिस्टर या समुद्रावरती विश्राम करत होते. दे वेअर बेकनिंग म्हणजे इशारा करणे. ही ड्रॉप्ड हिज लेग्स टू स्टँड ऑन द ग्रीन सी. हिज लेग्स सँक इन टू इट. ही स्क्रीम्ड विथ फ्राईट अँड अटेम्प्टेड टू राईज अगेन, फ्लॅपिंग हिज विंग्स, बट ही वॉज टायर्ड अँड वीक विथ हंगर अँड ही कुड नॉट रेज, एक्झॉस्टेड बाय द स्ट्रेंज एक्सरसाइज. आणि यानंतर त्या इतर पक्ष्याप्रमाणे हा पक्षीसुद्धा समुद्रामध्ये पाय ठेवून पंख पाण्यावरती पसरून थांबण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला पुन्हा भीती वाटते. परंतु तो खूपच थकला होता आणि त्याला भूक पण खूप लागलेली होती. हिज फीट सँक इन टू द ग्रीन सी अँड देन हिज बेली टच्ड इट अँड ही सँक नो फर्दर. आणि थोड्या वेळानंतर त्याचे पाय पाण्यामध्ये बुडालेले होते, पोट पाण्यावरती टेकलेले होते आणि पंख पाण्यावर पसरलेले होते, आणि तो आता बुडत नव्हता. ही वॉज फ्लोटिंग ऑन इट अँड अराउंड हिम हिज फॅमिली वॉज स्क्रीमिंग, प्रेझिंग हिम अँड देअर बीक्स वेअर ऑफरिंग हिम स्क्रॅप्स ऑफ डॉगफिश. आणि त्यानं पाहिलं की तो आता पाण्यावर तरंगत आहे, आणि त्याच्या बाजूला त्याचे कुटुंबीय इतर पक्षी आनंदाने ओरडत होते, त्याचं कौतुक करत होते, आणि त्याला डॉगफिश म्हणजेच त्याला खाद्य भरवत होते. ही हॅड मेड हिज फर्स्ट फ्लाईट. आणि अशा प्रकारे या लहान सीगल पक्षाने त्याचं पहिलं उड्डाण यशस्वीपणे पूर्ण केलं होतं. त्याला आता पूर्णतः आत्मविश्वास आला होता. इन दिस वे द लेसन एंड्स हिअर. सुरुवातीला कोणत्याही गोष्टीची आपणाला भीती वाटते, परंतु काही वेळानंतर किंवा प्रयत्न केल्यानंतर आपली भीती पळून जाते व आपण ते काम आत्मविश्वासाने
करू शकतो. अशा प्रकारे अगदी पॉझिटिव्ह किंवा आशावादी संदेश देणारा हा एक पाठ आहे. थँक्यू फॉर वॉचिंग. हॅव अ नाईस डे.